जय वळवा मित्रांनो. मामा तुझे नाम मुखी असावे, तुझ्या चरणी माझे चित्त लागावे. आदमापूरच्या राया तुला वंदन माझे, भक्तांच्या हाकेला धावून या ये रे. मामा तुझे नाम मुखी असावे, तुझ्या चरणी माझे चित्त लागावे. जय वळवा मित्रांनो. मामांच्या कृपेने आपला चॅनल परत नव्याने दुसरा चालू केलेला आहे आपण. तर आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि